ओमायक्रॉन हा सर्दीचा आजार नव्हे, त्यामुळे दक्षता घ्या. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने नागरिकांना हे आवाहन केलंय. ओमायक्रॉनची लक्षणं ही सौम्य असली तरी दुर्लक्ष करू नका, असं नीती आयोगाचे सदस्य व्ही.के. पॉल यांनी हा इशारा दिलेला आहे. ओमायक्रॉन हा सर्दीचा आजार नाहीये. लक्षणं सौम्य असली तरी तो कोरोनाचाच व्हेरियंट आहे आणि त्यामुळे लोकांनी दक्षता घ्यावी, असं आवाहन केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने केलेलं आहे. केंद्रीय टास्क फोर्सचे प्रमुख आणि नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर व्ही.के. पॉल यांनी गंभीर इशारा दिलेला आहे. देशात 300 जिल्ह्यांमध्ये ओमायक्रॉनचे रुग्ण आता वाढलेले आहेत आणि संसर्ग दर सुद्धा 5% जास्त आहे. ओमायक्रॉननं जगामध्ये 115 बळी तर देशामध्ये 1 बळी घेतलेला आहे आणि याकडे पॉल यांनी लक्ष वेधलंय. औषधांचा भडीमारही करू नका, असाही सल्ला त्यांनी डॉक्टरांना दिलेला आहे. आई भवानीचा गजर म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये लहान मुलांना कोरोना वाढतोय. पिंपरी चिंचवडमध्ये 1 ते 11 जानेवारी दरम्यान शहरात 8,783 नवीन कोरोना रुग्णांची भर पडली आहे आणि यामध्ये 1,023 मुलांचा समावेश आहे. मुंबईत कोरोना सेल्फ टेस्ट करणाऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. आतापर्यंत सुमारे 3.5 लाख मुंबईकरांनी घरच्या घरी सेल्फ टेस्ट केली आहे आणि त्यापैकी तब्बल 3,159 मुंबईकर पॉझिटिव्ह आलेले आहेत. पॉझिटिव्ह रुग्णांवर उपचार सुरू करण्याआधी पुन्हा आरटीपीसीआर टेस्ट करणं बंधनकारक आहे, असा नियम मुंबई महापालिकेनं केला आहे. कोरोनाचा संसर्ग वाढू लागल्यानं घरीच कोरोनाची तपासणी करण्याचं प्रमाण वाढले आणि त्यामुळे कोरोना टेस्ट किटच्या मागणीमध्ये वाढ झाली आहे. दिवसाला 6 ते 7 हजार टेस्ट किटची विक्री होते आणि वाढत्या मागणीमुळे या टेस्ट किटची जादा दरामध्ये विक्री सुरू झाली आहे. ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी एफडीएनं औषधांच्या दुकानांच्या तपासण्या सुरू केलेल्या आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये कोरोना बाधितांची संख्या वाढत चालली आहे. गेल्या 24 तासात 24 जणांचा कोरोना चाचणीचा अहवाल हा पॉझिटिव्ह आलाय आणि 3 जणांनी कोरोनावर मात केली आहे. वाढत्या रुग्णसंख्येमुळे सक्रिय रुग्णांचा आकडा 122 वर पोहोचलाय. त्यामुळे आता नागरिकांनी कोरोनाच्या त्रिसूत्रीचं पालन करण्याचं आवाहन जिल्हा प्रशासन वारंवार करत आहे. कोरोनाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी चीन सरकारनं अक्षरशः दडपशाही आता सुरू केली आहे. संपूर्ण देशामध्ये जवळपास 2 कोटी लोकांना सक्तीनं होम क्वारंटाईन केलेलं आहे. शियान, अन्यांग आणि युझोई या शहरामध्ये कडक लॉकडाऊन करण्यात आलं आहे. या ठिकाणी लोकांना खाण्यापिण्याचं साहित्य खरेदी करण्यासाठी बाहेर पडण्यास मनाई करण्यात आली आहे. राज्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. त्यामुळे आणखी 15 ते 20 दिवस राज्यातील शाळा या बंदच राहणार आहेत. कोरोनाचा आढावा घेतल्यानंतर शाळांचा निर्णय घेतला जाईल, असं आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी सांगितलंय. फेब्रुवारी अखेरपर्यंत निर्बंध शिथिल केले जातील, असंही त्यांनी सांगितलंय. छत्रपतींचा विचार म्हणजे